Hello friends, good morning all of you. I am Miss Mulani RB. Dhananjay Rao Gadge, College of Commerce, Satara. Our subject is Career Oriented Course Advanced Diploma in Human Resource Management. Paper number first, Human Resource Management Laws. Now we are going to study unit number 4. Managing human resources in small and entrepreneurial firms. I feel very glad to meet you all again. Unit number 4, Managing human resources in small and entrepreneurial firms. यामध्ये आपण युनिट नंबर 4 स्टार्ट करत आहोत. रिमेनिंग लेक्चरमध्ये युनिट नंबर 3 आपलं कंप्लीट झालेलं आहे. युनिट नंबर 4 मध्ये काय सांगितलेलं आहे, कोणता पॉईंट दिलेला आहे, सी द स्मॉल बिझनेस चॅलेंज. द स्मॉल बिझनेस चॅलेंज म्हणजे काय रे, लहान व्यवसायासाठी असलेली आव्हाने. लहान व्यवसायासाठी असलेली आव्हाने. त्यामध्ये काय सांगितलेलं आहे, द स्मॉल बिझनेस चॅलेंज, सी इन सम रिस्पेक्ट्स there's nothing small about small business. About 99% of US firms are small businesses. And about half the private sector people working in the United States work for small firms. म्हणजे काय सांगितलेलं आहे, लहान व्यवसाय किती पर्सेंट सांगितलेत, 99% हे लहान व्यवसायाचा प्रमाण दिलेलं आहे आपल्याला. किती, 99%. प्रायव्हेट सेक्टर म्हणजे खाजगी क्षेत्रामध्ये सुद्धा जास्तीत जास्त लहान उद्योग क्षेत्रात मानव कार्यरत आहेत असं देखील आपल्याला म्हणता येईल. त्यामध्ये काय सांगितलं आहे, स्मॉल बिझनेसेस ॲज ए ग्रुप ऑल्सो अकाउंट फॉर मोस्ट ऑफ द 6 lakh or so new businesses create each year, as well as for most businesses growth, small firms grow faster than big ones, and small firms create most of the new jobs in the United States. In India, as on January 2015, MSMEs means what? Micro, small and medium enterprise. काय सांगितलं आहे, MSME means what? M means what? Micro, S small, M medium, E enterprises. Okay. Jointly provided 45% of the total manufacturing output and 40% of exports. MSME is only second to the agricultural sector in terms of employment. The current focus of the Indian government is to encourage growth and performance of small business. While the sector has potential for higher employment, it faces unique HR challenges. Statistically speaking, therefore, most people graduating from college in the next few years will work for small businesses. Those with less than about 200 employees across India, many educated professionals are open to become entrepreneurs and start small businesses. So, must everyone reading this book should know something about human resource management
इन स्मॉल बिझनेसेस. म्हणजे लहान व्यवसायासाठी असणारी आव्हाने कोणकोणती आहेत? द स्मॉल बिझनेस चॅलेंज. त्यामध्ये काय सांगितलं आहे की काही बाबतीत लहान व्यवसायात काहीही लहान नसतं. म्हणजे सुमारे 99% US मध्ये ज्या कंपन्या आहेत तिथे लहान व्यवसाय कार्यरत आहे, बरोबर. आणि युनायटेड स्टेट्समध्ये काम करणारे सुमारे निम्मे खाजगी क्षेत्रातील लोक आहेत आणि ते छोट्या कंपन्यांमध्ये काम करत आहेत. प्रत्येक वर्षी तयार करण्यात आलेल्या 6 लाख अद्भुत नवीन व्यवसायापैकी बहुतांश व्यवसाय तसेच बहुतांश व्यवसाय वाढीसाठी लहान स्वरूप मोठ्यापेक्षा अधिक वेगाने वाढत आहे आणि यासाठी समूह म्हणून व्यवसाय देखील त्यामध्ये इन्क्लुडिंग आहे. आणि लहान कंपन्या युनायटेड स्टेट्समध्ये बहुतेक नवीन रोजगार निर्माण झालेला आहे. त्यामुळे काय होतं आहे की सांख्यिकीय सांगत आहे, काय सांगत आहे की पुढील काही वर्षात महाविद्यालयातून पदवीधर होणारे बहुतेक लोक हे लहान व्यवसायासाठी काम करतील आणि ज्यांच्याकडे सुमारे 200पेक्षा कमी कर्मचारी आहेत ते भारतभर अनेक सुरक्षित व्यावसायिक उद्योजक बनण्यासाठी आणि छोटे व्यवसाय सुरू करण्यासाठी खुले असतील. ठीक आहे. अशा प्रकारची काय आहेत आव्हाने आहेत लहान व्यवसायासाठी, बरोबर. नंतरचा पॉईंट आपल्याला काय सांगितलेला आहे त्यामध्ये आपण पाहूया काय सांगितलंय. सी हाऊ स्मॉल बिझनेस ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट इज डिफरंट. म्हणजे लहान व्यवसायामध्ये मानवी संसाधन व्यवस्थापन कसं वेगळं आहे. हाऊ स्मॉल बिझनेस ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट इज डिफरंट. म्हणजे लहान व्यवसायासाठी मानव संसाधन व्यवस्थापन कसं वेगळं आहे, कसं युनिक आहे ते आपल्याला सांगितलेलं आहे. सी मॅनेजिंग ह्युमन रिसोर्सेस इन स्मॉल फर्म्स इज different for 4 main reasons: size, priorities, informality and the nature of the entrepreneur. म्हणजे लहान व्यवसायासाठी मानवी संसाधनाचं व्यवस्थापन कसं वेगळं आहे ते आपण पाहणार आहोत. त्यामध्ये कोणकोणते पॉईंट्स दिले? 4 दिलेले आहेत. 4 मेन रिझन त्यामध्ये दिलेले आहेत. कोणकोणते? साईज म्हणजे आकार, बरोबर. त्याचबरोबर प्रायोरिटीज म्हणजे प्राधान्यक्रम. नंतर इन्फॉर्मॅलिटी म्हणजे काय? अनौपचारिकता. आणि त्याचबरोबर काय सांगितलेलं आहे? द एंटरप्रेन्युअर म्हणजे काय? उद्योजक. म्हणजे या 4 रिझनचा यामध्ये समावेश आहे की लहान व्यवसाय करण्यासाठी मानव संसाधन व्यवस्थापन कसं वेगळं आहे, कसं युनिक आहे. त्यासाठी कोणते 4 रिझन आहेत ते? साईज, प्रायोरिटीज, इन्फॉर्मॅलिटी अँड द एंटरप्रेन्युअर. सी फर्स्ट पॉईंट, फर्स्ट रिझन साईज मीन्स व्हॉट? आकार. ठीक आहे. यामध्ये काय सांगितलेलं आहे? सी फॉर वन थिंग इट्स व्हेरी अनयुजुअल टू फाइंड ए बिझनेस अंडर 90 or so employees with a dedicated human resource management professional. As a rule, it's not until a company reaches the 100 employee milestone that it can afford an HR specialist. The exception are a few high technology startups in India, where the HR manager is among the early recruits. 8, even 5 or 6-person retail shops must recruit, select, train, and compensate employees. So, it's the owner or his or her assistant that does the HR paperwork and tasks. It's also common in India for a family member of the owner to handle HR for the company. SHRM found that in US, even firms with
Under 100 employees often spend the equivalent of 2 or so people time each year addressing human resource management issues. That time usually comes out of the owner's long workday. म्हणजे एका गोष्टीसाठी समर्पित मानव संसाधन व्यवस्थापन व्यावसायिकांसह 90 किंवा त्यापेक्षा कमी कर्मचारी असलेले व्यवसाय शोधणे फारच असामान्य आहे आणि नियमानुसार एखादी कंपनी HR तज्ज्ञांना परवडेल अशा 100 कर्मचाऱ्यांच्या टप्पा गाठत नाही. ॲट अ टाइम एवढं आवश्यक साध्य होऊ शकतं का? नाही. नंतर काय आहे? प्रायोरिटीज. प्रायोरिटीज मीन्स व्हॉट? प्राधान्यक्रम. यामध्ये काय सांगितलं आहे? सी, इट्स नॉट जस्ट size but businesses realities that drive many small business managers and entrepreneurs, the men and women who provide the vision and spark that starts a new businesses to focus on non-HR issues. After studying small e-commerce firms in the United Kingdom, one researcher concluded that as important as human resource management is, it just was not a high priority for these firms, given their shortage of resources in the terms of time, money, people, and expertise. A typical SME means what? Small and medium size enterprise. Managers organizational are perceived elsewhere in finance, production and marketing with HR of diminished relative importance. म्हणजे काय सांगितलं आहे? प्राधान्यक्रम कसा असावा हे एक रिझन आहे. लहान व्यवसायासाठी मानव संसाधन व्यवस्थापन कसं वेगळं आहे त्यासाठीचं एक रिझन आहे महत्त्वाचं, प्राधान्यक्रम. यामध्ये काय सांगितलं आहे की हे केवळ आकारच नाही तर व्यवसायातील काय आहे? वास्तव्य आहे, जे अनेक लहान व्यवसाय व्यवस्थापक आणि उद्योजकांना, तसेच पुरुष असतील स्त्रिया असतील, जे क्षेत्र प्रदान करतात आणि नवीन व्यवसाय सुरू करतात किंवा बिगर HR समस्यावर लक्ष केंद्रित करत असतात. त्याचबरोबर युनायटेड किंगडममधील छोट्या ई-कॉमर्सचा अभ्यास केल्यानंतर एका संशोधकाने असा निष्कर्ष काढला होता की मानवी संसाधन व्यवस्थापन जितके महत्त्वाचे आहे तितकेच या कंपन्यांसाठी ते उच्च प्राधान्य नव्हते, असं त्यांनी यामध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर नंतरचा पॉईंट काय आहे? इनफॉर्मॅलिटी. इनफॉर्मॅलिटी यामध्ये काय सांगितलेलं आहे? इनफॉर्मॅलिटी मीन्स व्हॉट? अनौपचारिकता. यामध्ये काय सांगितलं आहे? वन इफेक्ट ऑफ दिस इज दॅट ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट टेंड्स टू बी मोर इन्फॉर्मल इन स्मॉलर फर्म्स. Thus, one study analyzed training practices in about 900 family and non-family small companies. Training tended to be informal with an emphasis on methods like co-worker and supervisory on the job training. Such informality isn't just due to a lack of resources. It's a matter of survival. Entrepreneurs must react fast to changing competitive conditions. So, there's logic in keeping things like compensation policies flexible. The need for small businesses to adopt quickly often means handling matters like raises, appraisals, and time off on an informal reacting basis with a short time horizon.
काय सांगितलं आहे यामध्ये की याचा एक परिणाम असा आहे की समान संख्यामध्ये मानव संसाधन व्यवस्थापन अधिक अनौपचारिक असते. समान संसाधनामध्ये काय होतं, समान संस्थामध्ये मानवी संसाधनाचं व्यवस्थापन कसं असतं, इक्वल असतं आणि त्याचबरोबर अनौपचारिक असते. आणि एका अभ्यासाने सुमारे 900 कौटुंबिक छोट्या कंपन्यांमधील प्रशिक्षण पद्धतीचे विश्लेषण यामध्ये केलेलं आहे आणि ते इन्क्लुडिंग आहे. त्याचबरोबर नंतरचा पॉईंट काय आहे की द आंत्रप्रिनियर म्हणजे काय, आंत्रप्रिनियर म्हणजे काय रे, उद्योजक. बरोबर, आंत्रप्रिनियर म्हणजे काय रे, उद्योजक. बरोबर, उद्योजक कोण कोण होऊन गेलेत बघा, म्हसवड येथील चेतना सिन्हा. बरोबर, त्या देखील काय आहेत, उद्योजिका आहेत. बरोबर, महिला बचत गटा यासाठी त्या काम करतात. बरोबर ना, चेतना सिन्हा यांची म्हसवड येथे बँक आहे. बरोबर, ठीक आहे. त्याचबरोबर त्या काय आहेत, उद्योजिका आहेत. अजून कोण कोण उद्योजक होऊन गेलेत मोठमोठे, चेतना सिन्हा. अजून कोण आहेत उद्योजक, त्यामध्ये चेतना सिन्हा यांना चेतना सिन्हा मॅम यांना छान छान अवॉर्ड मिळालेले आहेत आणि त्या एक यशस्वी उद्योजिका म्हणून ओळखल्या जातात. बरोबर ना. त्याचबरोबर तुम्हाला सांगते द आंत्रप्रिनियर उद्योजक यामध्ये काय सांगितलेलं आहे ते समजून घेऊया. फर्स्ट ऑफ ऑल की आंत्रप्रिनियर्स आर पीपल हू क्रिएट बिझनेसेस अंडर रिस्की कंडिशन्स. रिसर्चर्स बिलीव्ह दॅट स्मॉल फर्म्स relative informality partly stems from entrepreneurs' management styles on internal matter, including the primary goal and orientation of the firm, its working condition and policies, and the style of internal and external communication and how this is communicated to the staff. इंटरनल अँड एक्सटर्नल म्हणजे अंतर्गत आणि बहिर्गत संवाद कसा आहे आणि हाऊ दिस इज कम्युनिकेट टू द स्टाफ. तो स्टाफसोबत, समोरच्या एम्प्लॉईसोबत आपलं रिलेशन कसं आहे, आपलं बोलणं कसं आहे, अंतर्गत असेल किंवा बहिर्गत असेल, ह्या दोन्ही गोष्टी यासाठी मॅटर करत असतात. म्हणजे काय रे, उद्योजक हे असे लोक आहेत जे धोकादायक परिस्थितीत व्यवसाय निर्माण करत असतात. आणि संशोधकांचा असा विश्वास आहे की लहान फर्म ही सात्विकशा अनौपचारिका अंशतः स्टीम फर्म, बरोबर, स्टीम फर्म साठी, त्याचबरोबर उद्योजक गोष्टी नियंत्रित करू इच्छित प्रवृत्ती, मालकांना त्यांची मुद्रांक आणि वैयक्तिक व्यवस्थापन शैली, अंतर्गत बाबीवर फर्मचे प्राथमिक उद्दिष्ट आणि अभिमुखता, त्याचबरोबर कामाच्या परिस्थितीवर डिपेंड करतं आणि धोरणे आणि अंतर्गत आणि बहिर्गत संवादाची शैली पाहिली जाते आणि हे कर्मचारी कसे कळवले जाते यावर आधारित आहे. बरोबर आहे, यावर सर्व गोष्टी डिपेंड करतात की त्या माणसाची वागणूक कशी आहे, त्याचं बोलणं कसं आहे, चालणं कसं आहे, त्याच्या बोलण्यामध्ये पोलाइटनेसपणा आहे की नाही. अंतर्गत आणि बहिर्गत या दोन्ही गोष्टींचा यामध्ये विचार केला जात असतो आणि या दोन्ही गोष्टी यामध्ये मॅटर करत असतात. त्याचबरोबर इम्प्लिफिकेशन यामध्ये काय सांगितलेलं आहे ते पाहूया आपण. इम्प्लिफिकेशन, व्हॉट डज दिस mean for the typical SME human resource management practices? First, their human resource practices may put small business owners at a competitive disadvantages. A small business owner not using tools like web-based recruiting in accounting unnecessary cost and probably delivering inferior results. Second, there is a lack of specialized HR expertise. Even in larger small business, there are at most one or two human resource management people. This make it likely there miss problems in specific areas such as the employment law. For example, the smaller firm often hasn't the time or specialized expertise to understand the legal implication. For instance, of inappropriately asking a female job candidate
if she willing to work night shifts or ready to resign for starting a family. म्हणजे काय रे, लहान व्यवसायामुळे पहा, लघुउद्योग, कुटीर उद्योग, हे लहान व्यवसाय कोणकोणते असतात, कोणकोणते आपण प्रोव्हाइड करू शकतो लहान व्यवसायासाठी. फॉर एक्झाम्पल लिज्जत पापडचं उदाहरण घेऊ शकतो. त्याचबरोबर शिलाई काम, त्यापासून विविध वस्तू बनवणे, म्हणजे कापडी पिशव्या तयार करणे, बरोबर ना. यासारखे आपण छोटे व्यवसाय ओपन करू शकतो. परत लिज्जत पापड असेल, लोणच्याचे सुद्धा आपण प्रोडक्ट तयार करू शकतो, बरोबर आहे. नंतर महिला बचत गट असतील, यासारखे लहान व्यवसायामुळे एक प्रकारे व्यवसायाला चालना बी मिळते, एक प्रकारे आपल्या आर्थिक परिस्थितीला हातभार बी लागतो, आणि त्याचबरोबर आपल्याला एक प्रकारे प्रॉफिट मिळतो, बरोबर ना. एक प्रकारे आपल्या व्यवसायाला चालना मिळत असते आणि आपला व्यवसाय आर्थिक विकासाच्या गतीने सुद्धा काम करू शकतो. पण त्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व बाबी त्यामध्ये इन्क्लुडिंग आहेत, की आपल्याला प्लॅनिंग व्यवस्थित करता आलं पाहिजे त्या गोष्टीचं, त्याचबरोबर डायरेक्टिंग करता आलं पाहिजे, कंट्रोलिंग त्यावरती ठेवता आलं पाहिजे, लिडरशिप, कम्युनिकेशन स्किल चांगलं असलं पाहिजे. या सर्व गोष्टी मॅटर करतात. कशासाठी? मानवी संसाधनांचं व्यवस्थापन करण्यासाठी या सर्व गोष्टी मॅटर करीत असतात. त्याचबरोबर लहान उद्योग आणि ज्यामध्ये मी आता सांगितलं तुम्हाला, लिज्जत पापड असतील, महिला बचत गट, यामुळे काय होतं रे, एक प्रकारे आपल्याला बचतीची सवय लागते, बरोबर ना. एक प्रकारे आपल्याला बचतीची सवय लागते. सेविंग करण्यासाठी हा एक महत्त्वाचा सोर्स आहे असं देखील आपण म्हणू शकतो. रोजगार मिळतो, बरोबर आहे. एक प्रकारे आपल्याला या छोट्या छोट्या व्यवसायातून रोजगाराची संधी मिळत असते, आणि जेणेकरून आपल्याला एक बचतीची सवय लागत असते. त्याचबरोबर यामध्ये अजून एक सांगितलं आहे, की थर्ड, द स्मॉल बिझनेस ओनर मे नॉट बी फुल्ली complying with compensation regulation and laws. Examples include paying for overtime hours worked as distinguished between employees and independent contractors. Fourth, paperwork duplication creates data entry errors. Small businesses often don't use human resource information systems. So employee data, नेम, ॲड्रेस, मटेरियल स्टेटस अँड सो ऑन. म्हणजे यामध्ये काय आहे, पेपरवर्कमध्ये काय काय गोष्टी आवश्यक आहेत, त्यामध्ये डाटा एंट्री एरर्स, यामध्ये कोणत्याही गोष्टीचा फ्रॉड असता कामा नये. त्याचबरोबर स्मॉल बिझनेस ऑफ्टन डोंट यूज ह्युमन रिसोर्स इन्फॉर्मेशन सिस्टीम्स. सो एम्प्लॉईचा कोणता डाटा असेल त्यामध्ये इन्क्लुडिंग नेम, ॲड्रेस अँड मटेरियल स्टेटस, या तिन्ही गोष्टी यामध्ये मॅटर करतात. ऑफ्टन appears on multiple human resource form, medical enrollment forms and so on. Any personal data change the requires manually changing all forms. This is inefficient and triggers errors etc. यामध्ये या सर्व गोष्टी मॅटर करत असतात. नेम, ॲड्रेस, मटेरियल स्टेटस आणि मेडिकल एनरोलमेंट फॉर्म्स, या सर्व गोष्टी पेपरवर्कमध्ये मॅटर करत असतात. नंतरचा पॉईंट काय आहे, डायव्हर्सिटी काउंट्स. डायव्हर्सिटी काउंट्स यामध्ये काय सांगितलेलं आहे, मोर मेन दॅन वुमन स्टार्ट न्यू बिझनेस. But according to one study, about 100 million women in 59 countries still started new businesses in one recent year. Interestingly, most of the women who did start businesses were not in the developed world. The most likely countries for women to start businesses were in Latin America and Sub-Saharan Africa. This may be because in developed economics, women have more career options. In developing economies such as Ghana, necessity infuse a confidence that drive more women to make it on their own. In India, women today manage about 25 lakh SME. The central and state governments have special schemes
concessions to promote women ownership in the MSME sector. म्हणजे काय आहे, आत्ता महिलांना 50% आरक्षण मिळालेलंच आहे. त्याचबरोबर व्यवसाय सुरू करत असताना महिलांना एक व्यवसायासाठी आवश्यक असणाऱ्या भांडवलासाठी थोडीफार सूट दिली जाते. त्याचबरोबर त्यांना एक प्रकारे बचतीची सवय लागते, बरोबर आहे. आणि महिला आज प्रत्येक क्षेत्रात पुढं आहेत. आणि महिलांना यासारखे छोटे छोटे महिला बचत गट असेल, लिज्जत पापड असेल, लोणचे असेल, परत चटणी वगैरे तयार करणे त्याचा व्यवसाय, किंवा मशीन काम करून छोट्या पिशव्या तयार करणे, यातून आपल्याला महिला उद्योजकांच्या एक प्रकारे छोट्या लघु उद्योगाला काय मिळते, चालना मिळत असते, बरोबर आहे ना. त्यासाठी हे सर्व गोष्टी मॅटर करत असतात. आणि वाय HRM ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट इज इम्पॉर्टंट टू स्मॉल बिझनेस. लहान व्यवसायासाठी मानवी संसाधन व्यवस्थापन का महत्त्वाचं आहे, का महत्त्वाचं वाटतं? Small firms that have effective HR practices do better than those that do not. For example, researchers studied 168 family-owned high-growth SME. They conducted that successful high-growth SME placed more stress on training and development, performance appraisals, recruitment packages, maintaining morale, and setting competitive compensation level than did less successful ones. These findings suggest that these human resource activities do in fact have a positive impact on performance. प्रत्येक गोष्टीमध्ये पॉझिटिव्हिटी असली पाहिजे. त्यावरून प्रत्येक व्यवसायाची जी काही असतील प्रक्रिया ती पॉझिटिव्ह होत असते. परफॉर्मन्स देखील कोणताही पॉझिटिव्ह दृष्ट्यानेच कव्हर करायचा असतो. त्याचबरोबर यामध्ये काय सांगितलं, फॉर मेनी स्मॉल फर्म्स इफेक्टिव्ह ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट इज ऑल्सो मॅन्डेटरी फॉर गेटिंग अँड कीपिंग बिग कस्टमर्स. फॉर एक्झाम्पल, टू comply with international ISO 9000 quality standards. Many large customers check the small vendors have and follow certain HR policies. The accompanying profit center features provide another examples also. म्हणजे इम्प्रूव्हिंग परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करण्यासाठी HR मध्ये प्रॉफिट सेंटर आहेत. त्यामध्ये डीलरशिप सुद्धा असते, बरोबर. डीलरशिप या गोष्टीचा यामध्ये समावेश होत असतो. त्यामध्ये काय सांगितलेलं आहे ते पाहूया आपण. सी द डीलरशिप ॲटो डीलर कार्स strategy was to boost profit by building repeat businesses from customers who like dealing with friendly long-term employees. He know his success therefore depend on building a dedicated and customer-oriented staff and getting them to stay. To achieve that, he follows a well-thought out customer-oriented human resource management strategy. He tests each job candidate to make sure the job is the right fit. There's week-long new employee orientation that introduce them to their jobs and to the firm's mission and culture. Then each new employee gets a senior employee mentor for 90 days. He or she teaches by example for the first 90 days. Mentor receive 50 and 100 for each while their training sells. In one recent year, 1,50,000 on training also. Discussion question. Discussion यामध्ये काय केलं जातं की write a short note on this topic. What calls Ledzma in doing right with respect to HR management based on what read about HR in the other chapters of this book. And last one, we devote this chapter to methods small business managers can use to improve their human resource management practices, starting with internet and government tools etc. म्हणजे आपण आताच्या लेक्चरमध्ये काय पाहिलं,
युनिट नंबर 4मध्ये मॅनेजिंग ह्युमन रिसोर्सेस इन स्मॉल अँड एंटरप्रेन्युअर फर्म्स, त्यामध्ये काय सांगितलं आहे पण द स्मॉल बिझनेस चॅलेंजेस, म्हणजे लहान व्यवसायासाठी कोणकोणती आव्हाने आहेत ते पाहिलं. हाऊ स्मॉल बिझनेस ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट इज डिफरंट, म्हणजे मानवी संसाधन व्यवस्थापनासाठी लहान व्यवसाय हे कसं वेगळं आहे. त्यामध्ये 4 रिझन्स होते. एक साईज, प्रायोरिटीज, इन्फॉर्मॅलिटी आणि द एंटरप्रेन्युअर, म्हणजे आकार, प्राधान्यक्रम, अनौपचारिकता आणि उद्योजक, ह्या 4 गोष्टी त्यासाठी मॅटर करत असतात. त्याचबरोबर डायव्हर्सिटी काउंट्स आणि वाय HRM इज इम्पॉर्टंट ऑफ स्मॉल बिझनेस, ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट हे लहान व्यवसायासाठी का महत्त्वाचं आहे, हा देखील आपण पॉईंट आताच्या लेक्चरमध्ये समजून घेतला. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण काय पाहणार आहोत, using internet and government tools to support the HR effort case of the US company. हा पॉईंट्स आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये समजून घेऊया. आताच्या लेक्चरमध्ये आपण समजून घेतलेला आहे बराचसा पार्ट. नेक्स्ट लेक्चरमध्ये कंटिन्यू करूया. थँक्यू. केअरफुली लिसनिंग. थँक्यू.